प्रादुर्भाव लक्षात घेता कोरोनाचा संसर्ग टाळण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी 3 मे पर्यंत लॉकडाऊन घोषित केल्याने अंबरनाथ नगर परिषद हद्दीतील वॉर्ड क्रमांक 39 मधील मोरिवली पाडा, चिखलेली परिसर, फॉरेस्ट नाका, हनुमान नगर, आदिवासी पाडा, वडाची वाडी आदी ठिकाणी राहणाऱ्या घरकाम करणारे सफाई कामगार, रोजंदारीवर काम करणारे कामगार आणि हजारो नागरिकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे। त्यांना काम नाही तर पैसा नाही, मग जगायचे कसे हा प्रश्न त्यांच्या समोर असून त्यांना मदत करण्यासाठी अंबरनाथ मधील भाजपाचे समाजसेवक विश्वजीत गुलाबराव करंजुले पाटील यांनी धावून येऊन पहिले प्रथम सुमारे 3000 नागरिकांना घरोघरी जाऊन मोफत जीवनावश्यक वस्तूंच्या स्वरूपात मदत केली। त्यानंतर दररोज संध्याकाळी हजारो नागरिकांना त्यांचे सहकारी जाऊन मोफत अन्नदानाचे देखील वाटप करण्यात येत असल्याचे भाजपाचे समाजसेवक विश्वजीत गुलाबराव करंजुले पाटील यांनी सांगितले। सर, लॉकडाऊन सुरू आहे, यामध्ये आपण आपल्या पद्धतीने काय मदत करत आहे लोकांना? यामध्ये आम्ही जवळपास 1500 ते 2000 लोकांना अन्न वाटपचा प्रोग्राम करतो आहे। मग इथे आम्ही आदिवासी पाडा, फॉरेस्ट नाका, मोरुली पाडा आणि वडाची वाडी अशा विभागात जे तिथे अगदी गोरगरीब लोक आहेत ज्यांना खरंच गरज आहे त्या लोकांना आम्ही अन्न पुरवायचं काम करतो आहे। आमच्याकडून जितकं काम होतं आहे तितकं आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचायचं काम करतो आहे। पण आम्ही जवळपास 2000 परिवारांना जीवनावश्यक वस्तू असं किराणा सामान सगळं राशन हे भरून द्यायचा प्रोग्राम केलेला होता। या प्रसंगी समाजसेवक विश्वजीत गुलाबराव करंजुले पाटील, भाजपा अंबरनाथ पूर्व शहराध्यक्ष अभिजीत करंजुले पाटील, समाजसेवक तथा पत्रकार अब्दुल सतार वणू, बादशाह मोहम्मद शेख, जाफर वणू, असलम शेख, दीपक सावंत, राजेश कोळी, इम्तियाज शेख, पंढरी जाधव, प्रवीण आदी उपस्थित होते। फॉरेस्ट नाका येथील नागरिक तथा समाजसेवक अब्दुल सतार वणू व दीपक सावंत यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की सरकारने लॉकडाऊन घोषित केल्यापासून समाजसेवक विश्वजीत गुलाबराव करंजुले पाटील यांनी देखील गोरगरीब नागरिकांना पहिले प्रथम जीवनावश्यक वस्तूंच्या स्वरूपात मदत केली व दररोज संध्याकाळच्या सुमारास शिजवलेले अन्न वाटप करण्यात येत आहे, त्यामुळे फॉरेस्ट नाका येथील नागरिकांकडून त्यांचे आभार मानले। फॉरेस्ट नाका हनुमान नगर मित्र मंडळातर्फे विश्वजीत करंजुले दादा यांनी रोज इकडे जेवणाची सोय करत आहे, त्यामुळे फॉरेस्ट नाका हनुमान नगर सर्व नागरिकांकडून त्यांचं आम्ही हार्दिक आभार।